काही काही मुलांमध्ये म्हणजे प्रवृत्ती असते की चंचलता खूप असते त्यांच्यामध्ये. तर चंचलतेसाठी आपण काय करू शकतो, त्यांना ओंकार शिकू शकतो. जी चंचल मुलं असतात त्यांना ओंकार, आता तुम्ही म्हणता इतक्या छोट्या मुलांना ओंकार कसा शिकवणार, हो की नाही, पण येतो शिकवतात. छोट्या छोट्या मुलांना सुद्धा 3 ते 4 वर्षाची मुलं सुद्धा छान ओंकार करू शकतात. आमच्या स्कूलमध्ये आम्ही दर गुरुवारी सत्संग घेतो. त्या सत्संगचा उद्देशच तो आहे की मुलांनी प्राणायाम, ओंकार आणि म्युझिक हे खूप छान साधन आहे. वाजायला लागलं की मुलं तल्लीन होतात आपोआपच त्याच्यामध्ये आणि दादाच्या मागे गायला लागतात आपोआपच. तर संगीत ऐकवणं मुलांना, ओके, थोडंसं त्यांना एखादा ड्रम वाजवायला शिकवणं, तबला शिकवणं, कुठल्याही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट शिकवावी, आपोआप मुलं शांत होतात.